टिळक नगर शिक्षण प्रसारक मंडळ संचलित लोकमान्य गुरुकुल, मी सौ राजश्री सुयोग बडवे. आज आपण भाज्यांचे भांडण आजीचे जेवण हा पाठ बघणार आहोत. भाज्यांचे भांडण आजीचे जेवण. इथे एका बाजूला खूप छान छान भाज्या दिसत आहेत आणि एकीकडे आजीचं चित्र दिसत आहे. आता खाली आपण वाचन करू. चित्राच्या जागी योग्य शब्द वापरून पाठ वाच. आता आपल्याला एक सूचना देण्यात आलेली आहे. जिथे आपल्याला पाठात चित्र दिसत आहे तिथे आपल्याला योग्य शब्द वापरून आपल्याला तो पाठ वाचायचा आहे आणि आपल्याला पाठात काय आहे तेही बघायचं आहे. एक होती आजी, एके दिवशी पिशवी घेऊन ती गेली बाजारात. बाजारातून तिने भाज्या आणल्या आणि स्वयंपाकघरात एका टोपलीत भरून ठेवल्या. आता आजी बाजारात जाऊन आजीने भाज्या आणलेल्या आहेत आणि स्वयंपाकघरात ठेवून दिलेल्या आहेत टोपलीत. आजी बाहेर जाताच टोपलीतून बाहेर पडले एक वांगे. ते म्हणाले, मी आहे तुमचा राजा, तुम्ही माझे ऐकायचे. तोच भोपळा म्हणाला, मी मोठा आहे म्हणून मीच आहे राजा. टोमॅटो चिडून म्हणाले, नाहीच मुळी, मी आहे लाले लाल, मीच आहे राजा. कांदा म्हणाला, माझे ऐका, सर्व भाज्या चवदार करणारा मीच आहे राजा. असे भांडण स्वयंपाकघरात रंगले. वांग, भोपळा, टोमॅटो, कांदा असे सगळे भांडतायत. का तर मी मोठा आहे, माझ्यात हे गुण आहेत. कोणी म्हणतंय सगळ्या मी मोठा आहे म्हणून मी राजा. प्रत्येकजण आपलं सांगत आहे कशामुळे तो राजा आहे. असं त्यांच्यात भांडण चाललंय. कांदा पण म्हणतोय, मी पण मोठा आहे कारण सगळ्या भाज्यात माझा उपयोग होतो. असं त्यांच्यात भांडण चाललं आहे. त्यांच्यामध्ये गाजर आणि काकडी भांडण सोडवण्यासाठी धडपड करू लागले, पण कोणीच ऐकेना. आता थोडे समजूतदार आहेत काकडी गाजर, ते भांडण सोडवण्यासाठी धडपड करत आहेत पण त्यांचं कोणी ऐकत नाही. तेवढ्यात आजी परत आली. तिच्या हातात विळी होती. आता स्वयंपाकघरात आजी आलेली आहे आणि विळी घेऊन आली आहे. आता काय करती बघूयात. तिने कांदा कापला, टोमॅटो चिरले, भाजी निवडली, धुतली, बटाटे उकडले आणि बनवली झकास भाजी. आजीने आता स्वयंपाकाची तयारी सुरू केली आहे. बटाट्याची भाजी आजीची तयार झालेली आहे. भोपळा कापून भाजी